नमस्कार. कारवार प्लस कोकणी चॅनलाचे तुमगेले स्वागत. आता पळया आजचे मुख्य खबरो. ख्रिस्त बांधवान क्रिसमस भक्तिभावान साजर केलो. अस्नोटी श्री रामनाथ देवालो आज 8वा वर्धापन दीस. आवयनच केले धुयेले अपहरण. फाल्या जिल्ह्याच्या 7 तालुक्यात दुसऱ्या टप्प्याचे 126 ग्रामपंचायतीचे मतदान. किडनी बाद जाल्ल्याक वक्कल युवा समितीन केली 91,000ची आर्थिक मदत. आता पळया सविस्तर खबरो. ख्रिस्त बांधवान क्रिसमस भक्तिभावान साजर केले. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यात ख्रिस्त बांधवान क्रिसमस परब भक्तिभावान आचरण केली. चर्चात विशेष प्रार्थना करून येशू ख्रिस्ताले गुणगान केले. क्रिसमस परब वर्षाप्रमाणे उमेदीन आचरण करू मेळ्ळे ना. चर्चात प्रार्थनेसाठी जास्त लोकांनी भाग घेतला ना. जास्तीत जास्त लोकांनी घराकडेन प्रार्थना करून देवाले ध्यान केले. चर्चात प्रार्थनेक गेल्ल्याक थर्मल स्कॅनरान देहाची उष्णता परीक्षा करून प्रार्थनेक भाग घेऊ लागले. प्रार्थने वयतल्याक सगळ्याक सॅनिटायझर लावून मास्क घालून सामाजिक अंतर पाळून देवाली प्रार्थना केली. प्रत्येक चर्चात रंगीबेरंगी नक्षत्रकार कंदील आणि विद्युत रोषणाईन आकर्षित केले. भटकळा सेंट जोसेफ चर्चात येशू ख्रिस्ताल्या जन्माचे स्तब्ध चित्र लोकांना लक्ष वेधत आले. उत्तर कन्नड जिल्ह्यात क्रिसमस बऱ्या तरेन आचरण केले. अस्नोटी श्री रामनाथ देवालो 8वा वर्धापन दिवस. कारवार तालुक्याच्या अस्नोटी गावचो ग्रामदेव श्री रामनाथ देव. या श्री रामनाथ देवालो आज वर्धापन दीस. गेल्या 8 वर्सां पयलीं श्रीच्या देवस्थानाचे जीर्णोद्धार करून लगभग 1 कोटी रुपये खर्च करून भव्य दिव्य असे सुशोभित देवस्थान बांधले. आज त्या श्री रामनाथ देवालो 8वो वर्धापन दीस. या वर्साक कोविड सारख्या देशव्यापी महामारी लागून हो वर्धापन दीस साध्या पद्धतीन करचो निर्णय देवस्थानच्या कार्यकारी मंडळान घेतलो. लघुग्रह सोडल्यार बाकी महाप्रसाद, मनोरंजनाच्या कार्यक्रमात नाटक हे सगळे रद्द केले. भक्तान श्रीचे दर्शन घेताना मास्क वापरून आणि सामाजिक अंतर पाळून सरकाराल्या मार्गसूचीचे पालन केले असे देवस्थानचे मक्तेसूर श्री प्रभाकर घनश्याम साळुंके हेमी कळयला. शिरसी. प्रेम करून लग्न जालें म्हूण आपल्यालाच चलयेले अपहरण केल्ली घटना शिरसीत पोलीस ठाण्यार दाखल झाली. शिरसी तालुक्याची रुपा शिरसीकर हेगेल चली ऋतिका शिरसीकर ही बसवेश्वर नगराच्या मणिकंठ हेमजे बरोबर प्रेम करून लग्न जाल्ली. हे लग्न चलयेल आवयक मान्य नाशिल्ले. ती आवय आणि 3 दादले मनशाक बरोबर घेवन कार करून सीदा त्या घोवाल्या घरा गेले आणि एकाएकी घरात घुसून पेपर स्ट्रे तेमगेल तोंडार मान घरांतल्यान तेगेल्या रितिका हेका चलयेक अपहरण करून घेवन गेले. घो मणिकंठान शिरसी मार्केट पोलीस ठाण्यात अपहरणाची तक्रार दाखल केला. पोलीस पुढील तपास करतात. फाल्या 27 डिसेंबर 126 ग्रामपंचायतीत मतदान. जिल्ह्याच्या 7 तालुक्यात 126 ग्रामपंचायतीपैकी 1203 सदस्यांसाठी मतदान फाल्या 27 डिसेंबरात जातले. 664 बुथा भितर 3452 उमेदवारांनी भाग घेतला. दुसऱ्या टप्प्या भितर निवडणुकीसाठी 3,98,782 मतदार असतात आणि 3,763 चुनावणा अधिकारी आणि कर्मचारी काम करते असतात. तसेच मतकेंद्रा उच्चाक 81 वाहनांची व्यवस्था केली असा. दुसऱ्या टप्प्याच्या ग्रामपंचायत निवडणुकीत जिल्ह्याच्या शिरसी, सिद्धापूर, येल्लापूर, मुणगोड, हळियाळ, दांडेली आणि जोडा तालुक्याच्या भागात सर्व घरचे, सर्व विकचे आणि सर्व संग्रहकरचे फाल्या 27 डिसेंबर सांजे 5 वाजेपर्यंत बंदी उरतली अशी जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमार यांनी सांगला. दुसऱ्या टप्प्याच्या मतदान जावच्या जिल्ह्याच्या सगळ्या मतकेंद्राच्या आसपास 200 मीटर पर्यंत गर्दी करू जायना अशी काही बंदी घालील असा असे जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमार यांनी सांगला. होन्नावर तालुक्यात कडतोका ग्राम अनसळी रहिवासी श्री नारायण पटकार हेमगेल चलो मूत्रपिंड बाद जावन बेंगळूरच्या हॉस्पिटलात किडनी प्रत्यारोपण करूक अंदाज 7 लाख रुपये खर्च सांगलो. तेन्ना तेगेल्या आवयन स्वताची किडनी दान केली. तेगेल्या औषध उपचारासाठी तेमगेल कुटुंबान आर्थिक सहाय्यासाठी दानी लोकांकडेन विनवणी केल्ले. तेन्ना यो वक्कलू समाजान 91,155 रुपये दान केले आणि तो बेगी बरो जावं म्हूण प्रार्थना केली. त्या वेळार ग्राम वक्कलू युव समाजाचे विनायक पटकार, योगेश पटकार, पांडू पटकार, मंजुनाथ पटकार, गणपती पटकार, नवीन पटकार, राजशेखर पटकार हेमी हजर आशिल्ले.
हेमकां सगळ्याक ह्या कुटुंबान आभार व्यक्त केले. कारवार शहराच्या जिल्हाधिकारी कार्यालयात भिंतीक आकर्षक चित्र रंगयलात. बेटर कारवार या संस्थेच्या 30 पेक्षा जास्त तरुणांक आकर्षक चित्र रंगयलात. पावसा वेळार ही भिंत शळ येवन कलर गेल्ले आशिल्ले जाल्यार आतां ही भिंत खूब सुंदर दिसूं लागला. यक्षगान, परिसर संरक्षण तशेंच सुमार 40 कलाकृती ह्या भिंतीचेर काडिल्ले आसात. कोरोना लागून घरांतल्यान काम करपी आशिल्ले काही सदस्य ह्या ग्रुपात आसात. तशेंच विद्यार्थी आणि इतर कामाचे लोक बी ह्या कामात मुखार येयले आसात. फेसबुकार सुरू जाल्ले बेटर कारवार संस्था आता शेकडो लोकांक आकर्षित करते आसा. कारवारा बद्दल उत्तम अभिप्राय आणि लोकांक आकर्षित करण्यासाठी हो ग्रुप काम करू लागला. ह्या टीम सदस्यान टागोर बिचार आशिल्ल्या मयूर वर्मा मंचाच्या भिंतीचेर बीन पंखाचे चित्र सोडिल्लें आसा. इतल्यान आयचे कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.